नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वीच्या गणित विषयाची सेतू अभ्यासक्रमाची चाचणी क्रमांक 3 सोडून घेत आहोत। चला तर सुरू करूया। सेतू अभ्यासक्रम चाचणीच्या प्रत्येक प्रश्नाला प्रत्येकी एक गुण आहे। पहिला प्रश्न आहे, 5/6 हा अपूर्णांक तयार करण्यासाठी दिलेल्या आकृतीचे किती भाग रंगवले पाहिजेत। बघा, आकृतीचे 6 भाग आहेत, त्यापैकी 5 असं दाखवलं आहे। 5 भाग रंगवूया। 1, 2, 3, 4, 5 म्हणजे 5 भाग रंगवले पाहिजेत, तेव्हा असा अपूर्णांक तयार होतो। म्हणून उत्तर येईल 5 ब। म्हणून चौकटीत लिहायचे ब। त्यानंतर दुसरा प्रश्न, चौरसाकार रुमालाची मधोमध एकच घडी घालून खालीलपैकी कोणता आकार बनवता येणार नाही। जर चौरसाकृती रुमालाची घडी घातली तर आपल्याकडे आयत तयार होतो। मग आयत तयार होतो, पण प्रश्न विचारला आहे कोणता आकार बनवता येणार नाही। मग या ठिकाणी त्रिकोण बनवता येणार नाही, त्याचप्रमाणे चौरस बनवता येणार नाही। म्हणून उत्तर लिहिताना अ आणि क असे लिहायचे। प्रश्न तिसरा, संजयकडे एक सफरचंद होते, त्या सफरचंदाचे त्याने काही समान भाग केले, त्यातील 1/4 भाग त्याने त्याच्या लहान भावाला दिला, 2/4 भाग त्याने ताईला दिला, त्याने स्वतः सफरचंदाचा 1/4 भाग खाल्ला, तर त्याने सफरचंदाचे किती समान भाग केले होते। 1/4 म्हणजेच 4 पैकी 1 भाग। या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे 2/4 म्हणजेच 4 पैकी 2 भाग, 1/4 म्हणजेच 4 पैकी 1 भाग। तर आपल्या लक्षात येईल की याचे 4 भाग केलेले आहेत। वरच्या अंशांची बेरीज केली तर आपल्या लक्षात येईल 1 + 2 + 1 = 4 होतात, म्हणजे 4 भाग पूर्ण होतात। म्हणून उत्तर येईल ब, 4। म्हणून इथे चौकटीत लिहायचं आहे ब। पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, 26 जानेवारीच्या कार्यक्रमासाठी मिनलने दिनांक 21 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत गायनाचा सराव केला, तर तिने एकूण किती दिवस सराव केला। चला बघूया। तिने 21 जानेवारीला सराव सुरू केला, त्यानंतर 22 जानेवारी, 23 जानेवारी आणि 24 जानेवारी। आपल्या लक्षात येईल की 21 जानेवारी हा पहिला दिवस आहे, 22 जानेवारी हा दुसरा दिवस, 23 जानेवारी हा तिसरा दिवस आणि 24 जानेवारी चौथा दिवस। म्हणजे एकूण किती दिवस सराव केला? 4 दिवस। म्हणून उत्तर येईल अ, 4 दिवस। चौकटीत उत्तर लिहायचं आहे अ। प्रश्न पाचवा, बाजूच्या चित्रातील घड्याळात किती वाजले आहेत ते सांग। म्हणजे या ठिकाणी घड्याळाचे चित्र दिलेले आहे, तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं उत्तर सांगायचं आहे। तर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी 3:20 झाले आहेत। म्हणून उत्तर येईल 3:20। चौकटीत उत्तर लिहिताना क। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणाचे उत्तर बरोबर आहे। या ठिकाणी बेरजेचे 4 उदाहरणं दिलेले आहेत, प्रत्येक बेरीज करून पाहण्याची गरज नाही, त्यासाठी काय करायचं, आधी एकक स्थानांची बेरीज करून पहा। 0 आणि 8 0 इथं दे, म्हणजे हे चुकलेलं आहे। 0 आणि 8 यांची बेरीज 8 पाहिजे, इथंही चुकलेलं आहे। 0 आणि 8 यांची बेरीज 8 आलेली आहे, म्हणजे या ठिकाणी बरोबर आहे, इकडेसुद्धा चुकलेलं आहे, म्हणजे हेच उत्तर बरोबर आहे आपल्या लक्षात येईल। म्हणून अहमदचे उत्तर बरोबर आहे। या ठिकाणी उत्तर लिहिताना अहमद असे लिहायचे आहे। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणाचे उत्तर बरोबर आहे। या ठिकाणी वजाबाकीचे उदाहरणं दिलेले आहे, या ठिकाणीसुद्धा आधी एकक स्थानांची वजाबाकी बघायची आहे। वरचा अंक जो 6 आहे तो लहान आहे आणि खालचा अंक 7 मोठा आहे, म्हणजे इकडून उसना घेतला म्हणजे 16 होतात, 16 7 गेले किती होतात? 9। आता 9 असलेला पर्याय हे 2 आहेत, यांचा विचार आपण करणार नाहीत, हे चुकीचे आहेत। त्यानंतर या 2 पर्यायांचा विचार करू। 16 7 गेले, 9 आले, त्यानंतर वरती 1 2 जात नाही, इकडून उसना घेतला, 11 झाले, 11 2 गेले 9, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे। हे उत्तर मात्र चुकीचे आहे, 1 0 असं दाखवलेलं आहे, म्हणजे हे सुद्धा उत्तर चुकीचं आहे। म्हणून बरोबर उत्तर कोणाचे आहे? राकेशचे। म्हणून पर्याय उत्तर लिहिताना राकेश। त्यानंतर 8वा प्रश्न, पिहूजवळ आंब्याचे 12 खोके असून त्या प्रत्येक खोक्यात 24 आंबे आहेत, तर पिहूजवळ एकूण किती आंबे आहेत।
आपल्या लक्षात येईल की हे गुणाकाराचे उदाहरण आहे आणि गुणाकार आपल्याला चौकट पद्धतीने इयत्ता चौथीत शिकवलेलं आहे, म्हणून त्याच पद्धतीने उदाहरण सोडवणे या ठिकाणी अपेक्षित आहे। तर चला 24 × 12 गुणाकार करूया। 24 म्हणजेच 20 + 4, 12 म्हणजे 10 + 2। चौकट पद्धतीने मांडणी करूया, त्यासाठी आपल्याला अशी चौकट घ्यावी लागेल। वरच्या चौकटीत लिहू 20 + 4, उभ्या चौकटीत लिहू 10 + 2, या दोघांचा गुणाकार करायचा आहे। 2 × 1 = 2, वरचे 2 शून्य ठेवून दिले म्हणजे इथं दोघांचा गुणाकाराला 200। त्यानंतर 10 + 4 गुणाकार करायचा आहे, 4 × 1 = 4, वरचा 1 शून्य ठेवून दिला, 40 झाले। त्यानंतर 20 + 2 गुणाकार करायचा आहे, 2 × 2 = 4, वरचा 1 शून्य ठेवून दिला म्हणजे 40 उत्तर आले। त्यानंतर 4 × 2 गुणाकार करायचा, 4 × 2 = 8, या ठिकाणी उत्तर आले। यांची आपल्याला बेरीज करायची आहे, मग 200 + 40 + 40 + 8 यांची आपल्याला बेरीज करायची आहे। एकक स्थानी 8 आहे फक्त, 8 दशक स्थानी 4 × 4 = 8 झाले, शतक स्थानी 2 म्हणजे उत्तर आले 288, म्हणून उत्तर आले 288। चौकटीत उत्तर लिहिताना ड। पुढचा प्रश्न, प्रश्न 9वा, एका शाळेत प्रार्थनेसाठी विद्यार्थ्यांच्या रांगा तयार केल्या, तेव्हा प्रत्येक रांगेत 11 विद्यार्थी अशा 15 ओळी तयार झाल्या, तर तिथे प्रार्थनेसाठी एकूण किती विद्यार्थी उपस्थित होते? या ठिकाणी सुद्धा गुणाकाराचे उदाहरण आहे आणि हे गुणाकाराचे उदाहरण सुद्धा आपल्याला चौकट पद्धतीने सोडवणे अपेक्षित आहे। मग 15 × 11 करूया। 15 = 10 + 5 आणि 11 = 10 + 1। चौकट पद्धतीने मांडताना आपल्याला अशा चौकटी आखून घ्याव्या लागतील। वरच्या चौकटीत लिहूया 10 + 5, उभ्या चौकटीत लिहूया 10 + 1। 10 × 10 यांचा गुणाकार करताना 1 × 1 = 1 आणि वरचे 2 शून्य ठेवून दिले। 10 × 5 गुणाकार करताना 5 × 1 = 5 आणि वरचा 1 शून्य ठेवून दिला, 50 झाले। या ठिकाणी सुद्धा 1 × 1 = 1 आणि 1 शून्य ठेवून दिला, 5 × 1 = 5। यांची आपल्याला बेरीज करायची आहे, 100 + 50 + 10 + 5 यांची बेरीज। एकक स्थानी 5 आहे फक्त, म्हणून 5, दशक स्थानी 5 × 1 = 6, शतक स्थानी 1 म्हणजे उत्तर आले 165, उत्तर आले 165, म्हणून 165 गोल करायचं आहे आणि चौकटीत उत्तर लिहायचं आहे ड। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 10वा, रस्त्याच्या बाजूचा विजेचा खांब व त्याचा तणाव यात कोणता कोण दिसून येतो? म्हणजे हा विजेचा खांब आणि हा त्याचा तणाव आहे, यात जो कोण आहे तो कोणता तयार झालेला आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे। तर आपल्या लक्षात येईल हा लघुकोन आहे, म्हणजे 90° लहान आहे, म्हणून उत्तर लिहिताना लघुकोनला गोल करायचं आहे आणि चौकटीत लिहायचं आहे ब। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 11वा, 38272 या संख्येत 8 या अंकाची स्थानिक किंमत किती? आपण अंकांचे स्थान लक्षात घेऊया, या ठिकाणी एकक, दशक, शतक आणि 1000, म्हणजे 8 हा 1000 स्थानी आलेला आहे, म्हणून उत्तर येईल 8000, म्हणजे त्याची किंमत 8000 आहे। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 12वा, तन्मयजवळ 45 गोट्या आहेत, त्याने आपल्या प्रत्येक मित्राला 3-3 गोट्या वाटायचे ठरवले, तर त्या गोट्या किती मित्रांना वाटता येतील? या ठिकाणी आपल्याला प्रश्नावरून असे लक्षात येईल की त्याला वाटणी करायची म्हणजे भाग करायचे आहेत, म्हणून या ठिकाणी भागाकाराची क्रिया अपेक्षित आहे, म्हणून 45/3 हा भागाकार करूया, कारण त्याला 3 मित्रांमध्ये वाटायचे आहेत, म्हणून 45 3 भाग करायचे आहेत, त्यासाठी भागाकार करूया 45/3, 3 × 1 = 3, वजाबाकी करूया, 4 × 3 = 1, हा 5 जसाच्या तसा खाली घ्यायचा आहे। आता 15 झाले, 3 × 15 भाग देऊया, 3 × 5 = 15, 15 × 15 वजा करूया, बाकी येते 0, म्हणजे बाकी आली 0 आणि भागाकार आला 15, म्हणून प्रत्येक मित्राला किती गोट्या वाटण्यात येतील? 15, म्हणून इथं उत्तर लिहिताना ब।
प्रश्न 13वा, सविताने तिच्याकडील 100 रुपयापैकी 9 रुपये स्वतःकडे ठेवून उर्वरित रक्कम 7 मुलांना समान वाटली तर प्रत्येकाला किती रुपये मिळतील? या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करावी लागेल आणि नंतर भागाकार करावा लागेल, कारण 100 रुपयातून तिने 9 रुपये स्वतःकडे ठेवून घेतले, म्हणजेच 100 वजा 9 म्हणजे तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? 91 रुपये। आणि ह्या 91 रुपयाची तिला 7 मुलांमध्ये समान वाटणी करायची, म्हणून आता 91 भागिले 7 करूया भागाकार। 91 भागिले 7, मग 7 आणि आधी 9ला भाग द्यायचा आहे, 7 एके 7 वजा 9 गेले 2, हा 1 जसाच तसा खाली आणायचा आहे म्हणजे 21 झाले। 7चा पाडा म्हणायचा आहे, 7 2 14 7 3 21, 3 नंबरला येतो म्हणून वरती 3 आणि 7 3 21, यांची वजाबाकी करायची। 1 गेले 0, 2 गेले 0 म्हणजे बाकी आली 0 आणि भागाकार आला 13, म्हणजे प्रत्येक मुलाला किती रुपये मिळतील? 13 रुपये। म्हणून उत्तर लिहिताना 13ला गोल करा आणि वरती ब असे चौकटीत लिहा। त्यानंतर पुढचे उदाहरण, उदाहरण क्रमांक 14, गोकुळा आणि मारुती दोघांजवळ प्रत्येकी 1000 रुपये होते। गोकुळाने 120 रुपये खर्च केले तर मारुतीने 180 रुपये खर्च केले, आता त्यांच्याजवळ प्रत्येकी किती रुपये शिल्लक राहिले? किती रुपये शिल्लक राहिले? यावरून लक्षात येते की हे वजाबाकीचे उदाहरण आहे। चला उदाहरण सोडवूया मग। गोकुळा आणि मारुती असे 2 व्यक्ती आहेत। गोकुळाकडे आणि मारुतीकडे दोघांकडे प्रत्येकी 1000 रुपये होते। गोकुळाने 120 आणि मारुतीने 180 रुपये खर्च केले। खर्च केले म्हणजे काय करावे लागेल? आपल्याला वजाबाकी करावी लागेल, म्हणून 1000 वजा 120 आणि 1000 वजा 180। आता याही वजाबाकी करूया। वजाबाकी केल्यावर आपल्याला या ठिकाणी उत्तर येईल 880 आणि या ठिकाणी उत्तर येईल 820, म्हणजे गोकुळाकडे 880 रुपये शिल्लक आहेत आणि मारुतीकडे 820। मग असा पर्याय शोधायचा आहे आपल्याला, गोकुळा 880 आणि मारुती 820, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे। म्हणून उत्तर लिहिताना इथे चौकटीत ब लिहायचं आहे। त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न 15वा, 1275 या संख्येत 8 शतक आणि 4 दशक मिळवल्यास उत्तर किती येईल? मिळवल्यास उत्तर किती येईल याचा अर्थ काय? तर हे उदाहरण बेरजेचे आहे, मग उदाहरण सोडवूया। दिलेली संख्या आहे 1275, त्या संख्येत 8 शतक, 8 शतक म्हणजे 800 आपल्याला ते मिळवायचे आहेत म्हणून बेरीज। त्यानंतर 4 दशक, 4 दशक म्हणजे किती? 40, हे सुद्धा मिळवायचे आहे म्हणून बेरजेचं चिन्ह आणि यांची बेरीज करायची। एकक स्थाने 500 म्हणजे 5, दशक स्थाने 7 आणि 4 11 होतात। 1101 लिहिला, हच्च्यालावरती 1 दिला, त्यानंतर 8 आणि 2 10 आणि हच्च्याचा 1 11, म्हणून 1 खाली आणि हच्च्यालावरती 1, हा 1 आणि 1 झाले 2, म्हणजे उत्तर आले 2115। मग पर्याय आपल्याला शोधायचा आहे, 2115 कुठं आहे? या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक क बरोबर आहे, त्याला गोल करायचा आहे आणि या चौकटीत लिहायचं आहे क। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 16वा, राजन व अनिल यांनी आपापल्या धावपट्टीवर 1 फेरी पूर्ण केली तर खालीलपैकी कोणते विधान चूक आहे? या ठिकाणी धावपट्टीचे चित्र दिले आहे, ही राजनची धावपट्टी आणि ही अनिलची धावपट्टी। राजनची धावपट्टी 4 मीटर 4 मीटर त्याची लांबी दिली आहे आणि रुंदी 3 मीटर 3 मीटर। अनिलची धावपट्टी मात्र चौरसाकृती आहे, चारही बाजू ह्या 3 मीटरच्या आहेत। मग आपण राजनच्या धावपट्टीचा विचार करू आधी। राजन 4 अधिक 3 अधिक 4 अधिक 3 म्हणजे एकूण किती मीटर धावला? 14 मीटर। त्यानंतर अनिलची धावपट्टी बघूया, अनिल 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 म्हणजे एकूण 12 मीटर धावला। यावरून आपल्या लक्षात येईल की राजन हा 2 मीटर जास्त धावलेला आहे, म्हणून राजन अनिलपेक्षा 2 मीटर जास्त धावला आणि हा पर्याय आपल्याला शोधायचा आहे। राजन अनिलपेक्षा 2 मीटर जास्त धावला, हा पर्याय क्रमांक ड येतो आहे, म्हणून उत्तरात लिहायचं आहे ड। त्यानंतर पुढचा प्रश्न 17वा, मानसीचा प्लॉट मेघनाच्या प्लॉटपेक्षा किती चौरस मीटरने मोठा आहे?
या ठिकाणी मानसीचा प्लॉट दिलेला आहे आणि या ठिकाणी मेघनाचा प्लॉट, हा आयताकृती आणि हा चौरसाकृती प्लॉट। आता या ठिकाणी क्षेत्रफळाचे आपल्याला उदाहरण येते, मग मानसीच्या प्लॉटचे क्षेत्रफळ काढूया। मानसीच्या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 16 × 12, हे का केले आपण, लांबी गुणिले रुंदी, आयताचे क्षेत्रफळ असते लांबी गुणिले रुंदी। मग लांबी आहे 16 आणि रुंदी आहे 12, 16 × 12 यांचा गुणाकार येतो 192, म्हणून 192 चौरस मीटर हे मानसीच्या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे। आता मेघनाच्या प्लॉटचे क्षेत्रफळ काढूया। मेघनाच्या प्लॉटचे क्षेत्रफळ आता या ठिकाणी 12 × 12, या ठिकाणी आपण 12 × 12 ऐवजी 12 चा वर्ग असे जरी केले असते, कारण चौरसाचे क्षेत्रफळ हे बाजूचा वर्ग असे येते, म्हणून आपण त्या पद्धतीने काढू शकतो किंवा 12 × 12 बरोबर 144। वजाबाकी करावी लागेल, कारण आपल्याला प्रश्न विचारला आहे किती चौरस मीटरने मोठा आहे, मग 192 वजा 144 आपण करूया। जर ही वजाबाकी केली आपल्याला उत्तर येते 48, म्हणून 48 चौरस मीटरने मानसीचा प्लॉट मेघनाच्या प्लॉटपेक्षा मोठा आहे, म्हणून या ठिकाणी उत्तर लिहिताना चौकटीत लिहायचे आहे ब। त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 18, एप्रिल महिन्याच्या 1 तारखेला रविवार आहे, तर त्याच महिन्यात रविवार असणाऱ्या इतर सर्व तारखा कोणत्या। आपल्याला माहित आहे की आठवड्यातील प्रत्येक वार हा त्याच्या 8व्या दिवशी परत येत असतो, म्हणजे जर समजा 1 तारखेला रविवार आहे तर त्याच्यात जर 7 मिळवले तर पुढचा वार आपल्याला किती तारखेला आहे हे लक्षात येईल, तर 8 तारखेला। मग पुढची तारीख आली 8, पुढचा रविवार कधी असेल, 8 तारखेला। त्याच्या पुढचा रविवार काढण्यासाठी 8 मध्ये आपल्याला पुन्हा 7 मिळवावे लागतील, मग 8 × 7 मिळवले तर 15 येते, म्हणजे हा दुसरा रविवार। पुन्हा 15 मध्ये 7 मिळवले तर 22 येतात, म्हणजे पुढची तारीख आली 22, आणि 22 मध्ये पुन्हा 7 मिळवले तर पुढची तारीख आली 29, आणि एप्रिल महिन्याचे फक्त 30 दिवस असतात, म्हणून पुढची तारीख काढण्याची गरज नाही कारण ते पुढे जाते, म्हणून तारखा येत असलेला 8, 15, 22 आणि 29 असा पर्याय या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक 2। मग त्याला गोल करायचं आहे आणि या ठिकाणी लिहायचं आहे 2। पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, खालील सारणीचे निरीक्षण करून उत्तरे लिही। या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यात प्रमाण दिलेलं आहे 1 फूल म्हणजे 10 फुले, तर त्यावर आधारित एक प्रश्न आहे, अंजली व आलिया यांची फुले एकत्रित केल्यास ती संख्या वैभवच्या फुलांपेक्षा कितीने जास्त असेल। त्यासाठी आपल्याला अंजली आणि आलिया यांच्या फुलांची एकत्रित संख्या काढावी लागेल। अंजलीकडे 1, 2, 3, 4 चार फुलं म्हणजेच किती, 40 फुले, कारण 1 फूल 10 ही संख्या दर्शवते। मग अंजलीकडे 40 आणि आलियाकडे 1, 2, 3, म्हणजे अंजली आणि आलिया यांच्याकडील फुलांची जर बेरीज केली तर 40 + 30 बरोबर एकूण 70 फुले होतात। आता वैभवकडे किती फुले आहेत ते पाहूया, 1, 2, 3, 4, 5, 1 फूल 10 दर्शवते म्हणून 5 फुले म्हणजेच 50। आता आपल्याला वैभवकडे एकूण 50 फुले आहेत आणि ते कितीने जास्त आहे हे काढण्यासाठी आपल्याला 70 मधून वैभवची 50 फुले वजा करायची आहे। मग वजा केल्यानंतर उत्तर येईल 20, म्हणजे वैभवच्या फुलांपेक्षा 20ने जास्त फुले आहेत, म्हणून उत्तर येईल 20, पर्याय क्रमांक क, म्हणून चौकटीत उत्तर लिहिताना उत्तर लिहायचं क। पुढचा प्रश्न, हा प्रश्न शेवटचा आहे, खालील नक्षीचा आकृतीबंध पूर्ण कर। आपल्याला या ठिकाणी हा आकृतीबंध दिलेला आहे, जर त्यांचा क्रम लक्षात घेतला तर वर्तुळ, चौकोन, त्रिकोण हा एक गट झाला, दुसरा गट वर्तुळ, मग या ठिकाणी काय येईल, वर्तुळानंतर चौकोन येतो आहे, म्हणून या ठिकाणी चौकोन आणि त्रिकोण, म्हणजे हा दुसरा गट पूर्ण होतो। पुन्हा तिसरा गट सुरू होतो, मग तिसरा गट त्रिकोणानंतर काय येतो, वर्तुळ, मग पुन्हा या ठिकाणी वर्तुळ, म्हणजे चौकोन आणि वर्तुळ असलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचा, पहिल्यांदा चौकोन हा पर्याय क्रमांक क, म्हणून हे उत्तर येते, म्हणून चौकटीत उत्तर लिहिताना क असे उत्तर लिहायचे। अशा पद्धतीने ही गणित सेतू अभ्यासक्रमाची चाचणी सोडवायची आहे। धन्यवाद। अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून जरूर कळवा। चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, बाय बाय।